सगळीकडे दिवाळीचा उत्साह पाहायला मिळतोय. विद्युत रोषणाई, नवे कपडे, फराळ या सगळ्याचा आपण सगळेच जण आनंद उपभोगतोय. पण हेच सुख बळीराजाच्या नशिबी नाहीये. बळीराजाचं कुटुंब दिव्यांच्या प्रकाशात नाही तर दुःखाच्या सध्या अंधारात आहे. ताटात फराळ नाही तर चटणी भाकरे. अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्याची दिवाळी नेमकी कशी साजरी होतीये याचा आढावा हा रिपोर्ट मधून घेऊया. कपडे लाडू बिडू तर केले असतील की रे? नाही. काय कशामुळे रे? पावसामुळे. काय म्हणतात फटाके आणि अनाज म्हणलं पप्पा काय म्हणते? पैसे नाहीत. पाहिलीत बळीराजाच्या घरची दिवाळी? ना कपड्या लत्त्यांची खरेदी, ना चिमुरड्यांसाठी फटाके, ना घरात गोडा धोडाचा फराळ. पावसामुळे निराश झालेल्या बापाचा चेहरा पाहून यंदा पोरांनी दिवाळी साजरी करण्याचा हट्टही सोडलाय. सांगोल्यातल्या शिवणे गावच्या पवार कुटुंबाने लाखो रुपये खर्चून वांगी, शेवगा, चिकूचं पीक लावलं आणि परतीच्या पावसाने होत्याचं नव्हतं केलं. आता शिवारात फक्त सडलेली झाडं आणि चिखल एवढंच राहिलंय. एक महिना झाला पाऊस रोज आहे आणि त्या पावसानं अक्षरशः वांग्याची पुरी वाट लावली आणि खाली शेवग्याच तर शेवग्याचं गेल्या वर्षी चांगलं उत्पन्न मिळालेलं होतं. शेवगाही गेला. आता पूर्ण पानं सुद्धा राहिलं नाही. तुम्हाला दिसतंय काय असेल ते कम्प्लीट चक्कूतनं तर गुडघाभरच पाणी वाहते. आता कर्ज काय हे जर 30, 30, 60 आणि जवळजवळ 1,00,000 रुपयाला दिवाळीत फेलच झाले काय पूर्णच हे झाले. हाई बाकरी भाजून खायची कशीच दिवाळी आली. कशानं करायची? लोकच द्यायचं कशानं? आणायचं कशानं? पोराबाळांचं कसं करायचं? मग आता हे नवघर रडते ते फटकड्यासाठी. बर काय करायचं? कुठनं आणायचं? पहिलंच फिटलं पाहिजे ना. परिस्थिती अवघड आहे. नाहीतर तिकडच्या लोकांनी पुन्हा आत्महत्या करायची. बारे फास घ्यायची. बारी यायची. पावसाने शिवाराची राख रांगोळी केली. या अशा परिस्थितीत दारासमोर रंगांची रांगोळी काढण्याचं मन कसं होईल? हातचा घास पावसाने हिरावला म्हणताना दिवाळीचा फराळ तरी कसा गोड लागेल? आणि हाती 4 पैसे नसताना लेकरांचा हट्ट तरी कसा पुरवावा? असे अनेक प्रश्न बळीराजाला सतावतायत. आता शासनाची मदत हाती पडेल तेव्हा पडेल, पण या क्षणी बळीराजाला गरज आहे ती तुमच्या मदतीची. सुनील दिवाण सह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा, सांगोला. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.